नमस्कार. आमच्या स्वादिष्ट मराठी किचनमध्ये तुम्हा साऱ्या खवयांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाणे वडे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 2 कप भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर बटाटे, मिरच्या आणि जिऱ्याची पेस्ट आहे, राजगिरा पीठ, कोथिंबीर, मीठ चवीनुसार आणि चवीनुसार साखर, दाण्याचा कूट. कृतीला सुरुवात करूया. प्रथम साबुदाण्यामध्ये दाण्याचा कूट घालून घेते. बटाटे ते मी उकडून मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहेत. हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर आणि कोथिंबीर ही ऐच्छिक आहे. काही लोकांना उपासाला कोथिंबीर चालत नाही, तर कोथिंबीर नाही घातली तरी काही हरकत नाही. आता हे चांगलं आपण मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. साबुदाणा आणि बाकीचे साहित्य छान मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यात आपण राजगिरा पीठ घालू. राजगिरा पिठामुळे त्याला छान बाइंडिंग येतं. नाहीतर काय होतं, कधी कधी तेलात तळल्यानंतर साबुदाणा जेव्हा आपण तळतो तेव्हा साबुदाणा फुटण्याची शक्यता असते. म्हणून बाइंडिंगसाठी आपण हे राजगिरा पीठ, इथे मी 4 टेबलस्पून राजगिरा पीठ घातलेलं आहे. हे आता छान आपण मिक्स करून घेऊया. साबुदाणा छान मिक्स करून झालेला आहे. थोडासा पाण्याचा हात लावून मीडियम साईजचे वडे करून घ्यायचे. थोडे हाताने आपण प्रेस करून घेऊ. वडे बनवून तयार झालेले आहेत आणि आपलं तेलही बऱ्यापैकी तापलेलं आहे. आता एक एक वडा आपण तेलामध्ये तळायला घेऊया. आता हे आपण छान परतून घेऊया खरपूस. राजगिरा पीठ घातल्यामुळे बघा अगदी छान कलर पण आलेला आहे आणि खरपूस तळून पण निघतात. आणि दुसरं म्हणजे तेलामध्ये फुटत पण नाही.
तर इथे आपले सगळे साबुदाणे वडे छान तळून झालेले आहेत. तर हे मी सगळे टिश्यू पेपरमध्ये काढून घेते, म्हणजे आपलं एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. वाव, मस्त. अशा रीतीने उपासाचे कुरकुरीत साबुदाणे वडे खाण्यासाठी तयार आहेत. त्याचा आस्वाद घ्या आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली त्याचा अभिप्राय आम्हाला कळवायला विसरू नका. आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.